अयो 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 ते दवर ते बुक पेपर ते वच्चा आम्ही आत्ता बाहेर वच्चा कसं ग त्यानं म्हणे रे गैसोकार जाऊन येईल कसं झालं त्यानं म्हणे रे तसल कसने जायनी गैसो कोर्नकाची हा आत्ता मेगेल कझिन आलेक वर्डिकेची इन्विटेशन आयला हा मक्का त्या वर्डिके निश्चय एक काही कापड ना आता त्या कापड हाडू वच्चा म्हणून सांगेल तुमका असल कापड ना कपट हा बागील जेव्हा काढली म्हणजे गुडगुडायल्यावर बटाबटा पडतात झाला रे तुमका कापड ना मी गेल्या कापड ना म्हणतात म्हणारी एक कापड नसल्या रे अनेक पटी त्या नेसू जाय ना आमक विंगड जाऊ का आता आमक पळ एक वेस्टी आणि एक टी शर्ट आरी 10 वर्डिके वचून येता आमगेल रगले ना तुमगेल्यावर बा बोलोच पण पैर घेतलंय पुनर्पुली अप्पट सिल्क अंधेरी एक राशी नमने कापड घेतला आणि काय खंची कापड अयो देवा कपडा ना होता होत नाही समाची ते पुनर्पुळी नाही पोचम पडली अप्पट नाही इक्कट सिल्क अंधेरी नाही चंदेरी सिल्क तुम्ही मग कापड घेऊन देऊत नका कसं नाही करची नका क्रेडिट कार्ड दिया आणि एक मुलांना तर पैसा वरलेल पुरा हाव करता कपडा किरकिरी मुग्धूच म्हणणा एक इन्व्हिटेशन येऊच्या ना घरकडे कुठल्या मागकी एक कापड जाऊ का तीची म्हणून हटा बसता एक ना मा घेऊन दिवत ही गेल तशी नाही हळदी एक मेहंदी एक संगीत एक वर्डिके एक व्रत एक रिसेप्शन एक 7 दिसाक 7 कापड जाऊ का म्हणारी 50,000 गीट देवलशिवाय ही सोना मग हॅलो 7 नाही कापड उडदा मुर्ताच विसरली तुम्ही 8 कापड जाऊ का मका 8 कापड वाय झाल नाही आज देव गती 50 वैरी गीटी खंडित 50 वैरी गीटी खंडित